पर्यटनातली विविधता आणि पर्यटकांचं आकर्षण यासाठी लागणारे नैसर्गिक स्रोत गोव्यात भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. निसर्ग सौंदर्य आहे, अनेक ऐतिहासिक स्थळं आहेत, स्पाइस फार्मिंग आहे, समुद्र किनारे आहेत, देवळे आणि चर्च आहेत. त्याहून सर्वात महत्त्वाची असलेली आदरातिथ्याची खूप मोठी परंपरा गोव्यात आहे. इतकं सगळं मनोहर असूनही आपल्या गोव्यात दर्जेदार पर्यटक फिरकत नाहीत. रस्त्यावर अन्न शिजवणारे, कुठेही दारू पिऊन पडणारे आणि पर्यटनास पोषक अशी कुठलीच अभिरुची न बाळगणारे पर्यटक गोव्याच्या वाट्याला येतात. प्रामाणिक आणि सचोटीनं व्यवसाय करणारे व्यावसायिक नाहीयेत. उथळपणे वाहत्या गंगेत हात धुवून घेणारे, वाटेल त्या मार्गानं पैसे कमावणारे व्यावसायिक आणि दलाल यांचा सुळसुळाट गोव्यात होतोय. यावर ठोस आणि परिणामकारक दीर्घकालीन उपाययोजना करण्याऐवजी आपण दरवर्षी नवीन नियमावली जाहीर करतोय. राज्य सरकारनं सोमवारी पर्यटन सुधारणेचा फतवा जारी केला, पण तो लागू करण्यासाठी आवश्यक यंत्रणा, मनुष्यबळ उपलब्ध आहे का याचा विचार केला नाही. त्यामुळं कालच स्पष्ट झालेलं फतव्यांचं भवितव्य आज सिद्धही झालं. पर्यटन व्यवसायाबाबत सरकार गंभीर नाही, त्यामुळं त्याविषयीची धोरणं, सुधारणा प्रत्यक्षात येतच नाही. आदेशाची अंमलबजावणी कशी होते त्यावर सारं यश अवलंबून आहे. कुठंही अनागोंदी कारभार उघड झाला की तात्पुरती झाकपाक होते. पुन्हा ये रे माझ्या मागल्या. तमाम गोवेकरांना उघडपणे दिसणारी ही पर्यटन व्यवसायातील घाण गेले वर्षभर सरकारला दिसत नव्हती का? त्यावर नियंत्रण आणण्यासाठी कोणती उपाययोजना हाती घेतली गेली? आजही पर्यटन पोलीस नाहीत, रखवालदार नाहीत, सक्षम व्यवस्थाच नाही. दलालांकडून पर्यटकांना लुटलं जातं. समुद्रकिनारी फिरते विक्रेते, भिकारी यांचा पर्यटकांना प्रचंड त्रास होतोय. समुद्रकिनारी पर्यटक पोलीसच नसल्यामुळं हे प्रकार राजरोज घडतात. त्याचा परिणाम म्हणजे व्यवसायाला पोषक आणि पूरक ठरतील असे पर्यटक गोव्याकडे येत नाहीत. पर्यटन व्यवसायातील अनागोंदी, सरकारचे नसलेले नियंत्रण यामुळं उच्च अभिरुची बाळगणारा, पर्यटन स्थळांची चांगली जाण असलेला पर्यटक गोव्याच्या दिशेनं आपली पावले वळवत नाही. पर्यटकांना अपेक्षित असलेले पर्यटन स्थळ आपण निर्माण करू शकलो नाही, हे वास्तव आहे. आवश्यक सुविधा, सोय आणि सुरक्षा यासाठी अधिक पैसे मोजायला दर्जेदार पर्यटक कायम राजी असतो. भारतात आणि जगभरात इतर ठिकाणी याचं प्रत्यंतर येतं. अनेक पर्यटन स्थळांवर, म्युझियममध्ये जाण्यासाठी शुल्क आकारले जातात. त्याच पद्धतीनं सोयी सुविधा उपलब्ध असल्यामुळं पर्यटकही हात आखडता घेत नाहीत. आपणही गोव्यात अशा प्रकारे शुल्क आकारून देखभाल, विकास आणि पायाभूत सुविधा उपलब्ध करू शकतो. पूर्वी नेत्रावळीत असा प्रयोग झालाही होता, पण दुर्दैवानं त्याला विरोध झाला. पर्यटन व्यवसायाला दर्जा प्राप्त करून द्यायचा असेल तर अशा प्रकारचे निर्णय कठोरपणे राबवणं आवश्यक आहे. पर्यटनासाठी ठोस आणि परिणामकारक दीर्घकालीन उपाययोजना करण्याऐवजी आपण दरवर्षी नवीन नियमावली जाहीर करतो. आधी जाहीर केलेल्या नियमावलींचा बोजवारा का वाजला याचा विचार होत नाही. पर्यटन व्यवसायाची स्थिती, पायाभूत साधन सुविधा, पर्यटकांच्या दृष्टिकोनातून त्यांना हवे असलेले पर्यटन, स्वच्छता, सुरक्षितता यांचाही विचार होत नाही. खून, फसवणूक, बलात्कार आणि सगळीकडे अस्वच्छता हेच जर पर्यटकांच्या वाट्याला येत असेल तर चांगला पर्यटक गोव्यात फिरकणार नाही. चांगले दर्जेदार पर्यटन स्थळ म्हणून गोव्याची प्रतिमा जगभरात निर्माण व्हावी अशी तजवीज आपण करत नाही. उलट आपण कॅसिनो, मद्य आणि मदालसा यात झिंगलेल्या गोव्याचा चेहरा जगासमोर आणतोय. आधीच विद्रूप असलेला हा चेहरा इथली बकाल व्यवस्था भयानक करून सोडतो. या भयानक चेहऱ्याकडे सौंदर्याची दृष्टी असलेला पर्यटक कसा बरं आकर्षित होईल? आपल्या पर्यटन व्यवस्थेची नियमित पाहणी, त्याचं ऑडिट करणारी व्यवस्थाही आपल्याकडे नाही. प्रशासकीय यंत्रणा दलालांच्या हातचे बाहुले बनली आहे. प्रत्येकाचे हप्ते ठरलेले आहेत, वरपर्यंतचं कमिशनही ठरलंय. अशा अवस्थेत नियमितपणे एकच गोष्ट केली जाते, ती म्हणजे तात्पुरती डागडुजी. नवे नियम व्यवस्था सुधारावी या हेतूनं न बनवता ते चरण्यासाठीचं नवं कुरण कसं तयार होईल याकडे अधिक लक्ष आहे. गोव्यातल्या पर्यटन व्यवसायात सुधारणा करण्यासाठी या अशा तात्पुरत्या नियमावल्या कुचकामी ठरतात. नियमावलींच्या झुलत्या पुलावर पर्यटन व्यवस्थित करण्याचा बोजा टाकून आपण निवांत बसलं तर जे गुजरातमधील मच्छू नदीवरच्या मोरबी पुलाबाबतीत घडलं तेच गोव्याच्या पर्यटनाचं होईल. कपडे शिवणाऱ्यांनी पुलाची देखभाल केली तर जे होईल तेच वातानुकूलित कार्यालयात बसून नियमांचे कागदी घोडे नाचवणाऱ्यांनी
पर्यटन सुधारणेच्या गप्पा हाणल्याचं होईल. गोव्याच्या लोकसंस्कृतीची, भाषेची, निसर्गाची जाण असलेल्या व्यक्तींचा विचार होणं गरजेचं आहे. शाश्वत व्यवस्थेसोबत आपला पर्यटक निवडण्याची क्षमताही आपण बाळगली पाहिजे. अन्यथा पर्यटन सुधारणेचे कागदी घोडे कितीही नाचवले तरी त्यावरून सुधारणेच्या दिशेनं प्रवास कधीच होणार नाही.